Good morning, all of you. Today I am going to discuss about a next part in our third chapter, that is the amino acid proteins and the peptides. From that, in offline mode, we have completed amino acid classification, their definition, and the importance of the amino acids. So today I am going to discuss about what is mean by proteins and their classification. Before that, we know about what is mean by protein. The protein is the complex organic molecule which is made up of number of amino acids. So on the offline mode we have already discussed what is mean by amino acid. सो कालच्या लॉकडाऊनमुळे आपण नेक्स्ट जे चॅप्टरचे आहेत ते आपण ऑनलाईन मोडमध्ये घेणार आहोत. सो कॉन्सन्ट्रेशननी तुम्ही बघायचं आहे. जसं ऑफलाईन आहे तसं ऑनलाईन नसतं. तुम्हाला नेहमीच त्याला कॉन्सन्ट्रेशननी बघावं लागतं. 2-3 वेळेस व्हिडिओ पाहावा लागतो. त्यासोबत PPT तुम्हाला लिहून काढायचे किंवा नोट्स काढा त्याबद्दलची तुम्ही. आणि मोस्ट ऑफ दी तरी दोन्ही पुस्तक तुमच्याजवळ ठेवा. म्हणजे इन दी फॉर्म ऑफ जर तुम्हाला दोन्ही वन नसेल बुक तुमच्याकडे तर कोणाकडून तरी झेरॉक्स किंवा तुम्ही एक पिक्चर वगैरे काढून घेऊ शकता. म्हणजे फोटो काढून वगैरे घेऊ शकता तुम्ही बुक्समधले. त्याद्वारे तुम्ही नोट्स काढायचे आहेत का आपण ऑफलाईनच्या मोडमध्ये म्हणजे आपण कॉलेजमध्ये असतानाच अमायनो ॲसिड पूर्णपणे कंप्लीट केलेले आहे. आपले जे एक्सपेरिमेंट आहेत ते एक्सपेरिमेंटसुद्धा आपण एक अमायनो ॲसिडपर्यंत पूर्णपणे कंप्लीट केलेले आहे. जेवढा सिलेबस झाला आहे तेवढेच प्रॅक्टिकलसुद्धा झालेले आहेत. बाकी जे प्रोटीन्स आहे, लिपिड आहे आणि जे बाकीचे जे एक्सपेरिमेंट आहेत ते ऑनलाईन मोडमध्ये सांगितले जातील. त्यामध्ये काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कॉल करून मेसेजेस करून कॉलेजच्या टायमिंगमध्ये कळवायचं आहे. त्यामध्ये आपण प्रोटीनच्या आज दुपारी आपलं एक्सपेरिमेंट असतो म्हणजे आपलं प्रॅक्टिकल असतं. तर आपण प्रोटीनचे प्रॅक्टिकल घेणार आहोत. मग इन दी फॉर्म ऑफ तुमच्या यूट्यूबमध्ये तयार केलेले जे व्हिडिओ असतील ते तर सेंड करेन. नसेल तर मी स्वतः थोडासा एक्सप्लेनेशन करेन त्या गोष्टीचं. कारण डेमो घेणं इतकं सोपं नसतं. त्यामुळं तुम्ही थोडं कॉन्सन्ट्रेशननी बघा आजचा व्हिडिओ. पण ॲटलिस्ट थेरी तर कंप्लीट कर. प्रॅक्टिकलचं आपण बघूयात काय करायचं ते. पण दोन्ही सोबत केलं तर चांगलं राहील तुम्हाला. सो आपण आजच्या ऑनलाईन लेक्चरमध्ये सगळ्यांनी बघायचं आहे. लेक्चरचे बघणार नाहीत लेक्चर किंवा जे अटेंडन्स देणार नाहीत त्यांच्या पॅरेंट्सला कॉल जाईल आणि त्या पर्टिक्युलर विद्यार्थ्यांचं मार्कमध्ये सुद्धा नुकसान होणार आहे. लक्षात ठेवा. किती वेळ चालणार आहे लॉकडाऊन माहिती नाही आहे पण तुम्हाला अभ्यास करणं हे महत्त्वाचं आहे. आत्तापर्यंत जेवढं रिव्हिजन केलेलं आहे किंवा जेवढं सायकल आपण रिवाईज केलं ते सायकल पाठ करून ठेवा. ते त्यांना रिवाईज करा रेग्युलरली जेणेकरून लक्षात राहतील तुम्हाला. आणि आपण आज प्रोटीनबद्दल बघणार आहोत. प्रोटीन हा खूप इम्पॉर्टंट चॅप्टर आहे. तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्यायचा आहे. So before that I will explain what is mean by protein or the definition of protein. You can write in your notebook. Okay, so proteins are the high molecular weight compound which is made up of number of amino acid in addition to carbon, hydrogen, oxygen. The proteins contain nitrogen and sometimes sulfur and the phosphorus group. तर प्रोटीनची डेफिनेशन लिहून घ्या. द प्रोटीन्स आर ऑल्सो बी डिफाइंड ॲज द हाय मॉलिक्युलर वेट पॉलिमर ऑफ दी अल्फा अमायनो ॲसिड्स. ओके, प्रोटीनची डेफिनेशन काय आहे. द प्रोटीन्स कॅन बी ऑल्सो डिफाइंड ॲज द हाय मॉलिक्युलर वेट पॉलिमर्स. म्हणजे प्रोटीन कसं आहे हाय मॉलिक्युलर वेटचं आहे. कारण आपण म्हणतो की 20 अमायनो ॲसिड मेड 1 प्रोटीन्स. म्हणजे आपण 20 अमायनो ॲसिड जेव्हा जॉईन करून एकत्र करतो आहे तेव्हा एक प्रोटीन मॉलिक्युल तयार होतो. त्यामुळे तो प्रोटीन मॉलिक्युल कसा असणार आहे ॲटोमॅटिकली तो हाय मॉलिक्युलर वेट असणार आहे. हाय मॉलिक्युलर वेट म्हणजे काय त्याचं जे काय वेट असणार आहे ते हाय असणार आहे मॉलिक्युल्स. कारण नंबर ऑफ अमायनो ॲसिड आर जनरेट टुगेदर. त्यामुळं काय होतं की प्रोटीनचं वेटसुद्धा वाढतं. त्यामुळे तुम्हाला डेफिनेशनमध्ये काय म्हणायचं आहे. द प्रोटीन्स कॅन बी डिफाइंड ॲज द हाय मॉलिक्युलर वेट पॉलिमर ऑफ दी अल्फा अमायनो ॲसिड. हे जे मी सांगते डेफिनेशन ती बुकमधली आहे. तर दांडियाच्या बुकमधली ही डेफिनेशन आहे. तुम्हाला तुमच्या PPTमध्ये नव्हती दिलेली मी कारण मला वाटलं तो ऑफलाईन होईल. पण त्यामुळं मी बुक्समधली सांगते ऑनलाईन म्हणजे PPTमधली सांगण्यापेक्षा. सो प्रोटीनची डेफिनेशन तुम्ही स्वतः लिहून घ्या आणि बाकीचं सगळं जे काय आहे ते PPTमधलं रेफर करू शकता किंवा तुम्ही बुक पण रेफर करा. जे इझी जाईल तुम्हाला जे पॉसिबल असेल आणि जे तुम्हाला अंडरस्टँडिंगसाठी इझी असेल ते तुम्ही करू शकता. पण जर मी PPTमधलं एक्सप्लेन केलं तर ते तुम्ही पाठ करून ठेवा असं मला वाटतं. ओके, सो प्रोटीनची डेफिनेशन लिहून घ्या तुम्ही. प्रोटीन्स कॅन ऑल्सो बी डिफाइंड ॲज द हाय मॉलिक्युलर वेट पॉलिमर ऑफ दी अल्फा अमायनो ॲसिड जनरल टुगेदर बाय द पेप्टाइड बॉन्ड. म्हणजे काय जे प्रोटीन्स काय आहेत जे असे हाय मॉलिक्युलर वेट पॉलिमर आहे की जो अल्फा अमायनो ॲसिडपासून बनला जातो. आणि ते जे अल्फा अमायनो ॲसिड आहेत ते कसे जॉईन केले जातात तर ते पेप्टाइड लिंकेजनी जॉईन केले जातात. ओके, जसं की आपण कार्बोहायड्रेटमध्ये बघितलं होतं कुठली लिंकेज होती ग्लायकोसायडिक लिंकेज होती. तशी अमायनो ॲसिड जॉईन करताना कुठली लिंकेज इसेन्शियल आहे तर पेप्टाइड लिंकेज इसेन्शियल आहे. सो डबल रिवाईज करते प्रोटीनची डेफिनेशन. द प्रोटीन्स कॅन ऑल्सो डिफाइंड ॲज द हाय मॉलिक्युलर वेट पॉलिमर ऑफ दी अल्फा अमायनो ॲसिड जनरेट टुगेदर बाय द पेप्टाइड बॉन्ड. ही डबल रिवाईज करून तुम्हाला डेफिनेशन पाठ करणं आहे.
जेव्हा तुम्हाला डेफिनेशन विचारलं जाईल, क्लासिफिकेशन विचारलं जाईल, फॉर एक्झाम्पल तुम्हाला विचारलं जाईल की डिफाईन प्रोटीन अँड देअर क्लासिफिकेशन, तेव्हा तुम्हाला प्रोटीनची डेफिनेशन लिहून पुन्हा ते ट्री डायग्रामद्वारे तिचे तुम्ही काय करायची क्लासिफिकेशन द्यायचं आहे. जसं की आपण कार्बोहायड्रेटमध्ये बघितलं आहे तसं. अजिबात कन्फ्यूज व्हायचं नाही. जसं मी ऑफलाईनमध्ये सांगते तसंच ऑनलाईनमध्ये सांगते असं कन्सिडर करायचं आहे. रेकॉर्डेड फॉर्ममध्ये लेक्चर आहेत, त्यामुळं थोडं समजेल, थोडं 50% नाही समजणार, कधी बऱ्याच वेळा नाही समजत, तर त्यामुळे डबल रिवाईज करायचा आहे. व्हिडिओ लिहून एक पाठ करून लिहून नोट्स काढा. तुम्हाला असाइनमेंट पण दिले जातील, दर रविवारी तुमची टेस्ट पण घेतली जाईल. आणि तेवढ्यातून काही प्रॉब्लेम आला तर कॉलेजच्या टायमिंगमध्ये तुम्हाला कॉल करणं आहे किंवा मेसेज करणं आहे की मॅडम मला हा पॉईंट नाही समजलेला, किंवा मग कॉल करून विचारू शकता सहज तुम्ही की यामधले काही नोट्स करायच्या किंवा कुठल्या नोट्स कशातल्या काढायच्या किंवा काय मे बी कुठलाही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला शेअर करू शकता, ते पण कॉलेजच्या टायमिंगमध्येच. ओके, सो प्रोटीनची डेफिनेशन मी सांगितली. तर आपण बघूयात प्रोटीनचं जनरल काय इम्पॉर्टन्स आहे किंवा त्याचं काय जनरल इन्फॉर्मेशन इंट्रोडक्शन काय आहे ते बघूयात. तर फर्स्ट पॉईंट बघूयात आपण PPTमधला. लक्षात घ्या, प्रोटीन्स आर द लॉंग पॉलिमर विच इज मेड अप ऑफ द 20 डिफरंट अमायनो ॲसिड मोनोमर्स. म्हणजे काय की आपण अगोदर सांगितलं की वन प्रोटीन इज मेड अप ऑफ द 20 अमायनो ॲसिड्स अँड दिस अमायनो ॲसिड आर जॉइंड टुगेदर बाय द पेप्टाइड लिंकेज. They are also quite large with the molar mass of the around 5000 gram per mole to around 100,000 ग्राम पर मोल. म्हणजे काय की हा कसा आहे प्रोटीन्स, हा खूप म्हणजे मोलार मास त्याचं कसं आहे, हाय आहे, कारण नंबर ऑफ अमायनो ॲसिड हे जॉईंट केल्यामुळे त्याचं वेट जे आहे ते वाढलेलं असतं. आणि ते वेट कसे अराउंड कितीपर्यंत असू शकतं, 5000 ग्राम पर मोल टू 100,000 ग्राम पर मोल असं त्याचं वेट जनरली असू शकतं. म्हणजे कसं आहे, हा प्रोटीन हा हाय मॉलिक्युलर मास आहे किंवा हाय मॉलिक्युलर वेट कंपाऊंड आहे, त्याला आपण हाय मॉलिक्युलर वेट पॉलिमरसुद्धा म्हणू शकतो. ओके, नेक्स्ट पॉईंट बघा. दे हॅव द कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर विथ द युनिक 3D शेप दॅट डिटरमाइन देअर फंक्शन. म्हणजे काय, द प्रोटीन मॉलिक्यूल हा 3D शेप्ड आहे किंवा 3D मॉलिक्यूल आहे. जसं की आपण 3D माहिती आहे, पण 3 डायमेन्शनल असं म्हणतो. तर 3 डायमेन्शनल शेप आहे त्याचं, आणि त्या शेपवरूनच त्याचं काय केलं जातं, फंक्शन डिटर्मिनेशन केलं जातं. दे हॅव अ मोस्ट अबंडंट ऑर्गॅनिक कंपाऊंड इन द बॉडी अँड ऑल्सो मोस्ट डायव्हर्स इन द फंक्शन. म्हणजे काय, हा इम्पॉर्टंट फंक्शन, इम्पॉर्टंट मॉलिक्यूल आहे आपल्या बॉडीमधला. ओके, त्यामुळं काय, ओके, त्यामध्ये काय सांगितले आपण, दे आर द कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर विथ 3D शेप अँड डिटरमाइन देअर फंक्शन. दे आर द मोस्ट अबंडंट ऑर्गॅनिक कंपाऊंड इन द बॉडी अँड ऑल्सो अ मोस्ट डायव्हर्स फंक्शन इन द नेचर. म्हणजे काय, प्रोटीन्स हा खूप म्हणजे हा ऑर्गॅनिक कंपाऊंड आहे आणि खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या बॉडीसाठी. कारण आपण नेहमी म्हणतो की जे मसल्स बिल्डिंग असतात ते प्रोटीन करत असतात, आणि प्रोटीन्समुळे आपल्या शरीरामध्ये काय असतं, एक एनर्जी तयार होते प्रोटीन्स खाल्ल्यामुळं. ॲज वेल ॲज फॅट कमी होतं आणि प्रोटीनचं प्रमाण वाढतं. त्यामुळे आपली बॉडीची कॅपॅसिटी वाढते, काम करण्याची पद्धत वाढते. ओके, म्हणजे जी आपली ॲबिलिटी असते काम करण्याची, जी एनर्जी असते, ती एनर्जी सगळ्यात जास्त प्रोव्हाइड करण्याचं काम कोणाचं असतं, तर प्रोटीन्स असतं. त्यामुळे हा सगळ्यात इम्पॉर्टंट आणि इसेन्शियल ऑर्गॅनिक कंपाऊंड आहे. ओके, लक्षात ठेवा. द प्रोटीन्स आर इन्व्हॉल्ड इन द स्ट्रक्चर, ट्रान्सपोर्ट, स्टोरेज, मेटाबॉलिझम, सेल सिग्नलिंग अँड द मेनी अदर पर्पजेस. म्हणजे काय की जनरल प्रोटीनचं काय आहे, फंक्शन काय आहे, तर स्ट्रक्चर. ओके, म्हणजे आपल्या बॉडीमधलं जे सेल प्लाझम आहे किंवा सेल मेम्ब्रेन आहे ते कशापासून बनले जातात, प्रोटीन्सपासून बनले जातात. त्यासोबतच प्रोटीन्स हा ट्रान्सपोर्टेशनसुद्धा करतो, ॲज वेल ॲज काही मॉलिक्यूल स्टोरेज करण्याचं, मेटाबॉलिझम करण्याचं, किंवा सेल सिग्नलिंग. म्हणजे काय की वन मेसेज ट्रान्सफर टू अनदर. म्हणजे काय, वन नर्व्स टू अनदर नर्व्सकडे मेसेज ट्रान्सफर करणं. जसं आपण म्हणतो की आपल्याला एखाद्या गोष्ट पोळी किंवा एखादं लागलं तर आपल्या ब्रेनला लगेच कळतं. कशामुळे कळतं, तर नर्व्समुळे कळतं. जो काही मेसेज आहे तो काय करतो, नर्व्सपासून ब्रेनकडे ट्रान्सफर होतो मेसेज. ते मेसेज ट्रान्सफर झाल्यामुळे आपल्याला समजतं की आपल्याला काहीतरी लागलेलं आहे. ओके, तसंच प्रोटीनचं सुद्धा काम आहे की सेल सिग्नलिंग करणं. म्हणजे काय की सेलबद्दलचे काय मेसेज आहे तो ब्रेनकडे ट्रान्सफर करणं किंवा ट्रान्सपोर्ट करणं एखादी मटेरियल, किंवा स्टोरेज करणं मटेरियलचं, मेटाबॉलिझम करणं आणि अदर. ओके, असे सगळे फंक्शन कोणाचे आहेत, प्रोटीनचे आहेत. आपण हे डिटेलमध्ये बघणार आहोत. फक्त तुम्हाला जनरल प्रोटीन म्हणजे काय हा समजला पाहिजे. मी डबल एकदा रिवाईज करते प्रोटीनची डेफिनेशन. द प्रोटीन इज द हाय मॉलिक्युलर वेट. ओके, proteins is also defined as the high molecular weight polymer of alpha amino acid which is joined by the protein or peptide bond. Okay, which is joined by the peptide bond is called as a proteins. आपण नेक्स्ट स्लाईडकडे वळूयात. हे झालं इंट्रोडक्शन. तुम्हाला इंट्रोडक्शनमध्ये सगळ्या गोष्टी पाठ करायच्याच आहेत असं काही नाही, फक्त समजून घ्या. तुम्ही जनरल 2-3 लाईन जरी इंट्रोडक्शन लिहिलं, पण त्या अगोदर डेफिनेशन खूप महत्त्वाचे आहे. डेफिनेशन करा आणि आता इंट्रोडक्शनमधले 1-2-3 पॉईंट जरी तुम्ही लिहिलात पेपरमध्ये तरी इनफ आहे त्यामध्ये. ओके, त्यानंतर आहे प्रोटीनचं क्लासिफिकेशन. आय होप सो तुम्हाला ते दिसतंय, व्यवस्थित ऐकायला पण येत असेल.
तरी पण काय प्रॉब्लेम आला तर तुम्ही मेसेज करा, तुम्हाला व्हिडिओ सेंड केल्यानंतर ग्रुपवर मेसेज करा आणि रेग्युलरली तुम्हाला अटेंडन्स देणं गरजेचं आहे. मला अटेंडन्सचा रेकॉर्ड मिळतो, त्यामुळे त्यामध्ये जे ॲब्सेंट विद्यार्थी असतील त्या ॲब्सेंट विद्यार्थ्यांना पनिश केलं जाईल किंवा त्यांच्या मार्क्सबद्दल काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकतो. मी आत्ताच सांगणार आहे. तुम्हाला असाइनमेंट करणं, पेपर देणं, रविवारचे क्लास टेस्ट देणं आणि रेग्युलरली स्टडी करणं गरजेचं आहे. ऑनलाईन ऑफलाईन हा मोड आपल्यासाठी रुळलेला आहे. आपण ऑनलाईनमध्ये पण शिकलेलो आहोत, ऑफलाईनमध्ये पण शिकलो, त्यामुळे नवीन काही गोष्ट झालेली नाही आहे. ओके, त्यामुळे लगे ऑनलाईन आहे काय सिरियस नाही आहे किंवा असेच पेपर होणार आहेत, असं सगळं होणार आहे असं समजायचं नाही आहे. आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि अभ्यास करूनच पेपर पण द्यायचे आहेत. त्यामुळं तुम्ही ते अंडरस्टँड करून घ्या की ऑनलाईन ऑफलाईनमधला फरक समजून घ्या. आणि मेन म्हणजे कुठल्याही मोडमधलं पेपर असू दे किंवा कुठल्याही मोडमधलं शिक्षण असू दे, ते शिक्षण आहे, ज्ञान आहे, तुम्हाला ते शिकणं आहे, हे महत्त्वाचं आहे. ओके, सो क्लासिफिकेशन बुक आहेत प्रोटीन्सचा. आपण मध्यंतरी क्लास घेताना थोडा आवाज येईल, कारण जरी आम्ही क्लासरूममध्ये बसलो तरी पण बाहेरचा आवाज येऊ शकतो, कधी मध्यंतरी कॉल येऊ शकतो. त्यामुळे त्याला न ग्राह्य धरता तुम्ही लेक्चर व्यवस्थित ऐकायचं आहे. ओके, सो क्लासिफिकेशन ऑफ प्रोटीन. द प्रोटीन्स आर क्लासिफाईड ऑन द बेसिस ऑफ 3 पार्ट्स. ओके, आपण जसं म्हटलं होतं अमायनो ॲसिडचा ऑन द बेसिस ऑफ नेचर ऑफ साईड चेन, ऑन द बेसिस ऑफ पोलॅरिटी ऑफ आर ग्रुप, देन ऑन द बेसिस ऑफ मेटाबॉलिझम, ऑन द बेसिस ऑफ न्यूट्रिशनल रिक्वायरमेंट. तसंच ह्या प्रोटीनचे सुद्धा क्लासिफिकेशन 3 ग्रुपमध्ये पडले, त्यामधले पण सब क्लासिफिकेशन आहेत. द प्रोटीन्स आर क्लासिफाईड ऑन द बेसिस ऑफ केमिकल नेचर अँड द सोल्युबिलिटी इज द फर्स्ट क्लासिफिकेशन. ओके, समजते तुम्हाला. दिस प्रोटीन्स आर क्लासिफाईड ऑन द बेसिस ऑफ केमिकल नेचर अँड द सोल्युबिलिटी. तर केमिकल नेचर म्हणजे काय की तो सोल्युबल आहे की नाही. ओके, बेसिक आहे, ॲसिडिक आहे, न्यूट्रल आहे, आणि त्याची सोल्युबिलिटी कशी आहे म्हणजे तो वॉटरमध्ये सोल्युबल होतो किंवा ॲसिड सोल्युशनमध्ये होतो, अल्कलीमध्ये होतो किंवा न्यूट्रल सोल्युशनमध्ये होतो. हे सगळ्या गोष्टी आपण या पॉईंटमध्ये बघणार आहोत. ओके, सो प्रोटीन्स फर्स्ट क्लास कुठला आहे? द प्रोटीन्स आर क्लासिफाईड ऑन द बेसिस ऑफ केमिकल नेचर अँड द सोल्युबिलिटी. त्याचे 3 क्लासेस पडतात: सिम्पल प्रोटीन, कॉन्जुगेटेड प्रोटीन्स अँड द डिराइव्ड प्रोटीन. प्रोनाउन्सिएशन क्लिअर करा. फर्स्ट आहे सिम्पल प्रोटीन, सेकंड आहे कॉन्जुगेटेड प्रोटीन, थर्ड आहे डिराइव्ड प्रोटीन. नेक्स्ट आहे ऑन द बेसिस ऑफ फंक्शन ऑफ प्रोटीन्स. ओके, द प्रोटीन्स आर क्लासिफाईड ऑन द बेसिस ऑफ फंक्शन्स. त्यामधले स्ट्रक्चरल प्रोटीन आहे. ओके, बघा स्ट्रक्चरल प्रोटीन, नंतर कॅटालायटिक प्रोटीन, ट्रान्सपोर्ट प्रोटीन, हार्मोनल प्रोटीन, कॉन्ट्रॅक्टाईल प्रोटीन, स्टोरेज प्रोटीन, जेनेटिक प्रोटीन, डिफेन्स प्रोटीन अँड द रिसेप्टार प्रोटीन. दीज आर द क्लासिफिकेशन ऑफ फंक्शनल प्रोटीन. समजते तुम्हाला. ऑन द बेसिस ऑफ नेचर अँड केमिकल सोल्युबिलिटी प्रोटीन्स आर क्लासिफाईड इंटू 3 टाइप्स. which of these? Simple protein, conjugated protein and the derived protein. These 3 proteins are the classified under the first group, that is the chemical nature and the solubility of the protein. Next classification आहे proteins are classified on the basis of function, that is the structural protein, enzymatic protein, transport protein, hormonal protein, then contractile protein, storage protein, genetic protein, defense protein, and then the receptor protein. These are the functional proteins. On the basis of functional, these are the classifications are takes place. Then last आहे तो म्हणजे ऑन द बेसिस ऑफ न्यूट्रिशनल रिक्वायरमेंट किंवा न्यूट्रिशनल इम्पॉर्टन्स. ओके, द प्रोटीन्स आर क्लासिफाईड ऑन द बेसिस ऑफ न्यूट्रिशनल इम्पॉर्टन्स. तो त्यामधला फर्स्ट आहे कंप्लीट प्रोटीन, पार्शली इनकम्प्लीट प्रोटीन अँड द इनकम्प्लीट प्रोटीन्स. ओके, दीज आर द क्लासिफिकेशन ऑफ द प्रोटीन्स. दीज आर द क्लासिफिकेशन ऑफ द प्रोटीन्स. आणि लक्षात ठेवा, यूट्यूबवर हे लिंक सेंड केली जाईल त्याची. तर यूट्यूबवर हा लेक्चर जे आहे ते ओपन होतं, त्यामुळं त्याचं जे रिझॉल्युशन आहे, जसं आपण म्हणतो की व्हिडिओ जर 360 काय मला वाटतं क्लिअरिटी असते 360, 140, 150, तर तुम्हाला क्लिअरिटी हाय करून बघायची, जेणेकरून ते PPT आहे तुम्हाला प्रॉपरली दिसेल, व्हिज्युअली चांगली दिसेल. त्यामुळं यूट्यूबवर जेव्हा ते हे लेक्चर ओपन होईल तेव्हा ते 3 डॉट्स साईडला, ते 3 डॉट्स ओपन केल्यानंतर क्वालिटी येतं. क्वालिटीमध्ये क्लिक करून नंतर त्यामध्ये रिझॉल्युशन वाढवायचं तुम्हाला 460 किंवा त्यापेक्षा जास्त हाय असेल, नेटवर्कनुसार बघायचं आहे आणि ते क्लिअर दिसेल. ते जेणेकरून तुम्हाला आवाजही क्लिअर येईल आणि PPTसुद्धा क्लिअर दिसेल. समटाईम काय होतं 140लाच ते अनक्लिअर दिसतं पूर्ण. तर त्यामुळे तुम्हाला रिझॉल्युशन वाढवायचं आहे, क्लिअरिटी वाढवायची. यूट्यूब चॅनलमध्ये जाऊन त्याची क्लिअरिटी कशी वाढवायची हे बऱ्याच जणांना माहिती आहे, आपण व्हिडिओ बघितलेले आहे. ज्यांना माहिती नाही त्यांनी लक्ष करून बघा किंवा मला विचारा ते कसे वाढवायचे असते ते. ओके, तर अशा 3 प्रकारे काय होते प्रोटीनचं क्लासिफिकेशन पडलेलं आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट बुक आहेत ऑन द बेसिस ऑफ नेचर अँड द सोल्युबिलिटी. द प्रोटीन्स आर क्लासिफाईड इंटू सिम्पल प्रोटीन, कॉन्जुगेटेड प्रोटीन अँड द डिराइव्ड प्रोटीन. त्यामधलं आपण बघूयात व्हॉट इज मीन बाय अ सिम्पल प्रोटीन.
ओके. तर केमिकल नेचरद्वारे आणि त्याच्या सॉल्युबिलिटीद्वारे प्रोटीनचं क्लासिफिकेशन 3 ग्रुपमध्ये केलेलं होतं. आपण बघितलेलं आहे कुठले कुठले, सिम्पल प्रोटीन, कॉन्जुगेटेड प्रोटीन आणि ते डिराइव्ड प्रोटीन. त्यामधलं आपण आज बघणार आहोत सिम्पल प्रोटीन. आज तुम्हाला PPT सुद्धा तुमचं एक्सपेरिमेंटची लिंकसुद्धा सेंड केली जाईल, तिचे अटेंडन्ससुद्धा सेंड केली जाईल. तुम्हाला अटेंडन्स भरणं आहे, ती लिंक ओपन करून प्रॉपरली बघणं आहे. मला समजत नाही मॅडम 2-3 वेळेस बघा तुम्ही वाटलंच तर. आणि खरंच नाही समजलं तर तुम्ही कॉल करून विचारू शकता, त्याच्याबद्दलचे क्वेश्चन विचारू शकता. द केमिकल नेचर अँड सॉल्युबिलिटीद्वारे सिम्पल प्रोटीनचं क्लासिफिकेशन पडलेलं आहे. त्यामध्ये आपण बघूयात. दे आर कंपोज्ड ऑफ ओनली अमायनो ॲसिड. ओके, द सिम्पल प्रोटीन्स आर कंपोज्ड ऑफ ओनली अमायनो ॲसिड. तर सिम्पल प्रोटीनची तुम्हाला डेफिनेशन काय लिहायचे, दीज प्रोटीन्स आर कंपोज्ड ऑफ ओनली अमायनो ॲसिड रेसिड्यू. म्हणजे यांच्यामध्ये काय असतात, ओनली म्हणजे काय, फक्त अमायनो ॲसिडपासून जे सिम्पल प्रोटीन्स बनले जातात, त्यामुळे आपण त्याला काय म्हणतो, सिम्पल प्रोटीन असं म्हटलं जातं. तर सिम्पल प्रोटीनची डेफिनेशन बघा व्यवस्थित. सिम्पल प्रोटीन्स आर डिफाईन्ड ॲज दे आर कंपोज्ड ऑफ ओनली अमायनो ॲसिड रेसिड्यूज. म्हणजे फक्त अमायनो ॲसिडच्या रेसिड्यूजपासून सिम्पल प्रोटीन हा बनला जातो, त्यामुळे आपण त्याला काय म्हणतो, सिम्पल प्रोटीन्स असं म्हणतो. दे आर अगेन क्लासिफाईड ॲज, म्हणजे सिम्पल प्रोटीन अगेन क्लासिफाईड 2 ग्रुपमध्ये होतो. फर्स्ट आहे तो ग्लोब्युलर प्रोटीन आणि दुसरा आहे तो फायब्रस प्रोटीन. ओके, तर सिम्पल प्रोटीन बघतोय आपण. सिम्पल प्रोटीनची आपण डेफिनेशन बघितली. त्यानंतर आपण बघितलं की सिम्पल प्रोटीनचे नंतर डबल क्लासिफिकेशन कशामध्ये होतात, ग्लोब्युलर प्रोटीनमध्ये होतात आणि फायब्रस प्रोटीनमध्ये होतात. सो ग्लोब्युलर प्रोटीन म्हणजे काय, तर ग्लोब्युलर प्रोटीन आर द स्पेरिकल ऑर द ओव्हल इन द शेप, सोल्युबल इन वॉटर अँड द अदर सॉल्वंट अँड डायजेस्टिबल. म्हणजे काय की हा ग्लोब्युलर म्हणजे ॲज अ नेम इंडिकेट, ग्लोब्युलर म्हणजे कसा आहे, ग्लोब्युलर म्हणजे कसा, गोल म्हणजे ओव्हल शेप्ड आहे, स्पेरिकल आहे थोडासा, म्हणजे गोलाकार, म्हणजे अंडगोल आकार माहिती आहे तुम्हाला, थोडासा ओव्हल शेप्ड आहे, थोडासा गोल आकार आहे. आणि तो कसा आहे, वॉटरमध्ये सोल्युबल आहे आणि अदर सॉल्वंटमध्ये पण तो सोल्युबल असतो. आणि तो कसा आहे, मेन म्हणजे तो डायजेस्टिबल आहे, म्हणजे आपलं पचन होऊ शकतो. ओके, समजतंय. स्पेरिकल म्हणजे काय, तो कसा आहे, गोल आहे, ओव्हल शेप्ड आहे, अंडाकृतीचे जे आकार आहे. देन तो वॉटरमध्ये सोल्युबल आहे, अदर सॉल्वंटमध्ये पण तो सोल्युबल आहे. आणि तो कसा आहे, डायजेस्टिबल आहे, म्हणजे तो पचनाला कसा आहे, इझी आहे. ओके, त्यामधला ग्लोब्युलर प्रोटीनचं एक्झाम्पल आहे ग्लोब्युलिन. हे सगळे एक्झाम्पल तुम्हाला आहे तशी PPT पाठ करून ठेवा. ओके, त्यामध्ये तुम्ही कमी जास्त करू नका. बुकमध्ये पण असं दिलेलं आहे, बुकमध्ये रेफर करा किंवा यातलं रेफर करा. पण तुम्हाला जर हे मी शिकवतो, त्यामुळे तुम्हाला हीच PPT बऱ्याच वेळेला चांगल्या पद्धतीने पाठ होऊ शकते. त्यामुळे हीच PPT करा. फक्त डेफिनेशनसाठी तेवढं डेफिनेशन मी तुम्हाला लिहून घ्यायला पण सांगितले. जर लिहून घेतले नसेल तर तुमच्या दांडियाच्या बुकमध्ये डेफिनेशन दिलेली आहे प्रोटीनची. सो त्याचे एक्झाम्पल्स आहे. तुम्हाला एक्झाम्पल नुसते नावं लिहायचे नाहीत एक्झाम्पलचे, तुम्हाला एक्झाम्पल्स आहे तो सोल्युबल आहे आणि त्याचे नेचर कसं आहे हे पण सांगणं गरजेचं आहे. तर ग्लोब्युलर प्रोटीन्समधलं फर्स्ट एक्झाम्पल काय आहे, तर ग्लोब्युलिन. ओके, हे ग्लोब्युलिन नावाचा काय आहे, प्रोटीन आहे आणि तो ग्लोब्युलर प्रोटीनसुद्धा म्हटलं जातं त्याला. तो कसा आहे, सोल्युबल इन द न्यूट्रल अँड द साल्ट सोल्युशन. म्हणजे तो साल्ट सोल्युशनमध्ये कसा सोल्युबल आहे. फॉर एक्झाम्पल त्याचं काय आहे, सिरम ग्लोब्युलिन हा त्याचं एक्झाम्पल आहे ग्लोब्युलिनचं. ओके, ग्लोब्युलिनचं एक्झाम्पल काय आहे, सिरम ग्लोब्युलिन. हा ग्लोब्युलिन जो आहे तो कोणाचं एक्झाम्पल आहे, ग्लोब्युलर प्रोटीनचं आहे. आणि ते ग्लोब्युलर प्रोटीन कोणाचं क्लासिफिकेशन आहे, सिम्पल प्रोटीनचं क्लासिफिकेशन. समजते, सिम्पल प्रोटीन्स आर क्लासिफाईड अंडर द ग्लोब्युलर प्रोटीन अँड द फायब्रस प्रोटीन. त्या ग्लोब्युलर प्रोटीनमधले पुन्हा एक्झाम्पल पडतात ग्लोब्युलिन आणि अल्ब्युमिन. याच्यामध्ये कन्फ्युजन व्हायचं नाही आहे. डबल व्हिडिओ पहा किंवा बुक पण रेफर करा, जेणेकरून समजेल तुम्हाला. आणि कॉल पण करू शकता, मी डबल त्याच गोष्टी बोलते. ओके, द सोल्युबल इन न्यूट्रल साल्ट किंवा साल्ट सोल्युशन. ग्लोब्युलिन हा कुठे सोल्युबल आहे, साल्ट सोल्युशनमध्ये सोल्युबल आहे आणि त्याला आपण काय म्हणतोय, सिरम ग्लोब्युलिन असं म्हणतोय. अल्ब्युमिन नेक्स्ट येतो, अल्ब्युमिन. दीज आर सोल्युबल इन वॉटर अँड द डायल्यूट साल्ट सोल्युशन अँड द कोऑगुलेटेड बाय द हीट. म्हणजे काय, जो अल्ब्युमिन आहे तो अल्ब्युमिन कशामध्ये प्रेझेंट असतो, तुम्हाला आयडिया असेल त्याबद्दलची. अल्ब्युमिन हा एगमध्ये प्रेझेंट असतो, एग व्हाईटमध्ये प्रेझेंट असतो. जो व्हाईट पार्ट असतो एगचा, आपण काय म्हणतो, हीटला पाहिलं म्हणजे काय, जो जेव्हा आपण हीट करून अंड्याला तेव्हा काय होतं, कोऑगुलेट होतं. म्हणजे काय की जे आपण बघतो, आपण जे ऑमलेट करताना जे अंड पातळ किंवा एकदम असं लिक्विडमध्ये असतं, तेच अंडं जर तुम्ही बॉईल केलात किंवा त्याला हीट जर अप्लाय केली तर ते कसं होतं, एकदम घट्ट होतं. ओके, त्यामुळेच त्याला आपण काय म्हणतो, कोऑगुलेटेड बाय द हीट. म्हणजे हीट अप्लाय केल्यानंतर ते कसं होतो, घट्ट होतो. आणि तो सोल्युबलमध्ये, वॉटरमध्ये तो सोल्युबल आहे, साल्टमध्ये पण तो सोल्युबल आहे. जसं की आपण ग्लोब्युलिनमध्ये पण बघितलं की न्यूट्रल आणि साल्ट सोल्युशनमध्ये तो सोल्युबल आहे. जसं अल्ब्युमिन पण साल्ट सोल्युशनमध्ये आणि प्लस वॉटरमध्ये सोल्युबल आहे. त्याचं एक्झाम्पल आहे सिरम अल्ब्युमिन, ओव्हा अल्ब्युमिन अँड लॅक्टा अल्ब्युमिन. ओके, दीज आर द एक्झाम्पल ऑफ दी अल्ब्युमिन. समजतंय, सिरम अल्ब्युमिन, ओव्हा अल्ब्युमिन अँड द लॅक्टा अल्ब्युमिन, दीज आर द एक्झाम्पल ऑफ दी अल्ब्युमिन. ओके, नेक्स्ट आहेत ग्लोब्युलर प्रोटीनचे आणखी एक्झाम्पल, ते म्हणजे ग्लुटेलिन्स. ओके,
ग्लुटेलिनचे काय आहे तर ग्लुटेलिन सोल्युबल इन ॲसिड्स, ओके, डायल्यूट ॲसिड्स, अल्कलीज अँड द मोस्ट फाउंड इन द प्लांट्स. ओके, तर ग्लुटेलिनचा जो आहे तो पण हा ग्लोब्युलर प्रोटीन आहे. त्याचं एक्झाम्पल आहे, पहिला आपण कुठले कुठले बघितले, ग्लोबिलिन बघितला आणि अल्ब्युमिन बघितला. थर्ड कुठला एक्झाम्पल आहे ग्लुटेलिन, ग्लोब्युलर प्रोटीनचं. तो कशामध्ये सोल्युबल आहे तर डायल्यूट ॲसिडमध्ये सोल्युबल आहे, अल्कलीजमध्ये सोल्युबल आहे आणि तो मोस्ट ऑफ द तरी प्लांटमध्ये दिसून येतो. मग कुठल्या प्लांटमध्ये दिसून येतो तर व्हीट प्लांटमध्ये आणि राईसमध्ये. ओके, राईसमध्ये आणि व्हीटमध्ये कुठला प्रोटीन दिसतो, ग्लुटेलिन नावाचा प्रोटीन दिसतो. त्यामध्ये तुम्हाला ग्लुटेलिन आणि ओरायझा सटायवा, ओके, त्याला आपण काय म्हणतो व्हीट आणि राईस. ओके, ह्या दोन्हीमध्ये पण ग्लुटेलिन प्रेझेंट असतो. देन नेक्स्ट आहे एक्झाम्पल प्रोलामाइन. ओके, प्रोलामाइन सोल्युबल इन द अल्कोहोल. प्रोलामाइन वॉटरमध्ये सोल्युबल नसतो, तो अल्कोहोलमध्ये सोल्युबल असतो. त्याचं एक्झाम्पल आहे ग्लायडिन अँड द झेन. झेन मेज माहिती आहे तुम्हाला, मेज म्हणजे काय मका आणि व्हीट म्हणजे काय गहू. हे एक्झाम्पल कोणाचे आहेत प्रोलामाइनचे एक्झाम्पल आहे. तो प्रोलामाइन अल्कोहोलमध्ये कसा आहे सोल्युबल आहे. लास्ट आहे ग्लोब्युलर प्रोटीनचं एक्झाम्पल, ते म्हणजे हिस्टोन. हिस्टोन माहिती आहे हिस्टिडीन, आपण कशामध्ये बघितलं हिस्टिडीन, बेसिक अमायनो ॲसिडच्या एक्झाम्पलमध्ये बघितलं आहे आपण. तर हिस्टोन कसा आहे हा बेसिक नेचरचा आहे, सोल्युबल इन वॉटर आहे, डायल्यूट ॲसिडमध्ये पण तो सोल्युबल आहे. बट तो इन्सोल्युबल कशामध्ये आहे तर डायल्यूट अमोनियम हायड्रॉक्साईडमध्ये कसा आहे तो इन्सोल्युबल आहे. त्याचं एक्झाम्पल काय थायमस हिस्टोन, हे त्याचं एक्झाम्पल आहे. ओके, थायमस हिस्टोन तो कसा आहे सोल्युबलमध्ये वॉटरमध्ये सोल्युबल आहे, डायल्यूट ॲसिडमध्ये सोल्युबल आहे, पण इन्सोल्युबल कशामध्ये आहे डायल्यूट अमोनियम हायड्रॉक्साईडमध्ये तो इन्सोल्युबल आहे. आणि स्ट्रॉंगली तो कसा आहे बेसिक नेचरचा आहे. त्याचं एक्झाम्पल काय आहे थायमस हिस्टोन. ओके, मग आता आपण ग्लोब्युलर प्रोटीन आज कंप्लीट केलं आहे, तर उद्या आपण बघूयात फायबरस प्रोटीन. ओके, फायबरस प्रोटीनचे एक्झाम्पल 3 आहेत, कोलॅजन, इलॅस्टिन आणि किरॅटिन. हे सिम्पल प्रोटीनचंच टाईप आहे. ओके, द सिम्पल प्रोटीन्स आर क्लासिफाईड इन टू टाईप्स बेसिकली. कुठले ग्लोब्युलर प्रोटीन अँड द फायबरस प्रोटीन. आपण पहिला कुठला बघितला ग्लोब्युलर प्रोटीन बघितलं, त्यामधले आपण एक्झाम्पल 6 बघितले. कुठले ग्लोब्युलिन, अल्ब्युमिन, ग्लुटेन्स, देन काय बघितलं आणखी ग्लुटेन्स, देन प्रोलामाइन अँड दी हिस्टोन. दीज आर द एक्झाम्पल ऑफ दी ग्लोब्युलर प्रोटीन. त्यामध्ये दुसरा पडतो तो म्हणजे सिम्पल प्रोटीनचं अगेन क्लासिफिकेशन कशामध्ये पडतं तर फायबरस प्रोटीनमध्ये. तर फायबरस प्रोटीन म्हणजे काय आपण ग्लोब्युलर प्रोटीनमध्ये बघितलं की तो कसा आहे ओव्हल शेपड आहे, अंडाकृतीचा आहे. तसं फायबरस प्रोटीन म्हणजे काय की फायबर लाईक शेपड म्हणजे काय फायबरसारखा असतो. ओके, फायबर म्हणजे काय माहिती दोरी, एक फायबरची दोरी माहिती असते तशा शेपचा असतो तो. आणि इन्सोल्युबल इन वॉटर म्हणजे वॉटरमध्ये तो इन्सोल्युबल असतो. डायजेशनसाठी म्हणजे डायजेशन होत नाही त्याचं. बघा तुम्ही आपण दोरा जर खाल्ला नायलॉनचा किंवा फायबरस दोरा खाल्ला तो सोल्युबल असेल का आपल्या बॉडीसाठी नसणारच आहे ना ऑब्वियसली. तो वॉटरमध्ये इन्सोल्युबल आहे, डायजेशन पण करत नाही तो प्रॉपरली आणि तो कसा आहे फायबरस नेचरचा आहे. मग तो त्याचे नंबर आणखी त्याचे एक्झाम्पल्स त्याचे 3 टाईप्समध्ये त्याचं क्लासिफिकेशन पडलं आहे फायबरस प्रोटीनचं. ते म्हणजे कोलॅजन, इलॅस्टिन अँड द किरॅटिन. ओके, समजतंय कोलॅजिन, इलॅस्टिन अँड द किरॅटिन दीज आर क्लासिफिकेशन ऑफ द फायबरस प्रोटीन अँड दिस फायबरस प्रोटीन इज अ टाईप ऑफ सिम्पल प्रोटीन. समजतंय. ओके, तो कोलॅजन काय आहे कनेक्टिव्ह टिश्यूमध्ये हा कोलॅजन प्रेझेंट असतो. कनेक्टिव्ह टिश्यूमधला जो प्रोटीन असते त्याला आपण कोलॅजन म्हणतो. लॅकिंग ऑफ ट्रिप्टोफॅन म्हणजे काय ट्रिप्टोफॅनची काय असते याच्यामध्ये थोडंसं प्रमाण ट्रिप्टोफॅनचं असतं आणि ते कनेक्टिव्ह टिश्यूमध्ये हा प्रेझेंट असतो. आणि ऑन द हिटिंग विथ बॉइलिंग विथ वॉटर अँड ॲसिड टर्न्स सोल्युबल इन द जिलेटिन म्हणजे काय जर ह्याला कोलॅजनला आपण हिट जर केलं किंवा बॉईल केलं किंवा ॲसिड जर टाकलं त्याच्यामध्ये कोलॅजनमध्ये तर त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये होतं जिलेटिनमध्ये होतं. समजतं हे फायबरस प्रोटीनचं एक्झाम्पल आहे. देन नेक्स्ट टाईप आहे फायबरस प्रोटीनचा तो म्हणजे इलॅस्टिन. इलॅस्टिक नेचर सच ॲज द टेंडॉन अँड द अर्टरीज. ओके, टेंडॉन्स अँड द अर्टरीजमध्ये काय असतो हा इलॅस्टिन. आपण तंतू म्हणतो, त्याला तंतू म्हणजे काय टेंडॉन्स असं म्हणतो. ते तंतूमध्ये पण इलॅस्टिन नावाचा इलॅस्टिक नेचरच असतो. ओके, इलॅस्टिन त्याला म्हणतो. आणि लास्ट आहे तो म्हणजे किरेटिन. जर आपण एक्झाम्पलमध्ये आपण बघितले मोस्ट ऑफ द टीव्हीच्या ॲड्समध्ये किरेटिन म्हणजे काय जो नेलमध्ये आणि हेअरमध्ये प्रेझेंट असतो. हेअर, नेल आणि हॉर्न्स म्हणजे काय इथं हॉर्न्समध्ये दिलेलं आहे. हॉर्न्स म्हणजे काय शिंग. आपण मग ॲनिमलमध्ये वगैरे शिंग बघतोय तर ते शिंगामध्ये तर किरेटिन नावाचा प्रोटीन्स प्रेझेंट असतो. तो कसा आहे एक्झोस्केलेटन स्ट्रक्चर म्हणजे काय की स्केलेटनच्या बाहेरचे जे स्ट्रक्चर असतात. ओके, आपल्या पूर्ण जी काही स्केलेटन आहे आपलं जे सापळा आहे ते सापळ्याच्या बाहेरचे कुठले असतात जे नेल आहे, हेअर आहे किंवा ते शिंग आहे ते आपल्या स्केलेटनच्या बाहेरचे आहेत. ओके, एक्झोस्केलेटनमध्ये तो किरेटिन नावाचा जो प्रोटीन आहे तो समजतंय. आपण क्लासिफिकेशन पहिल्या कशामध्ये बघितलं अकॉर्डिंग टू सोल्युबिलिटी अँड द नेचर. त्यामध्ये सिम्पल प्रोटीन, कॉन्जुगेट प्रोटीन आणि डिराइव्हड प्रोटीन असे बेसिकली त्याचं क्लासिफिकेशन पडतं. त्यामध्ये आपण सिम्पल बघितलं त्या सिम्पलमध्ये पण पुन्हा आणखी क्लासिफिकेशन कशामध्ये पडतं ग्लोब्युलर प्रोटीन अँड द
फायब्रस प्रोटीन, ग्लोब्युलर प्रोटीनचे आपण 5 एक्झाम्पल बघितले. त्यामध्ये अल्ब्युमिन, ग्लोब्युलिन, ग्लुटेन्स, देन प्रोलामाइन अँड प्रोटामाइन्स. ओके. आणि फायब्रस प्रोटीनचे कुठले बघितले? कोलॅजिन, इलॅस्टिन अँड द केराटिन. दीज आर द एक्झाम्पल ऑफ दी फायब्रस प्रोटीन. तर आपला सिम्पल प्रोटीन आजचा संपतो. त्यामधले नोट्स जे असतील नोट्स पण सेंड करेन, PPT पण सेंड करेन. ऑनलाईन पण बघा तुम्ही, इझी अंडरस्टँड होईल. आणि नोट्स काढत चला. आजच्या नोट्स आज पाठ करा, चालू ठेवा. मी एका दिवशी कधीही तुम्हाला मध्यंतरी कॉल करून तुम्हाला क्वेश्चन विचारू शकते, लक्षात ठेवा. ज्यांना क्वेश्चन येणार आहेत त्यांना प्रॅक्टिकलमध्ये मार्क्स कमी भेटणार आहेत, तर लक्षात ठेवा. प्रॅक्टिकलचे पण व्हिडिओ तुम्हाला दुपारून सेंड केले जातील. एका दिवशी 3 प्रॅक्टिकल होतील. आजपासून आपलं प्रोटीनचं प्रॅक्टिकल सुरू होणार आहे. तसे प्रोटीन्स आपले भरपूर आहेत, 5-7 प्रॅक्टिकल प्रोटीनचे आहेत. तर एका दिवशी आपण 3-4 असे उरकून टाकूयात प्रोटीन्सचे. त्याचं एक्सप्लेनेशन पण एका दिवशी रेकॉर्डेड फॉर्ममध्ये देईन मी. थोडं समजून घ्यायला लागतील तुम्हाला. आता प्रॅक्टिकली परफॉर्म आपण केलेलं आहे, अमायनो ॲसिडचं परफॉर्म केलेलं आहे, किंवा आपण याच्या अगोदर कुठलं बघितलं, कार्बोहायड्रेटचं बघितलं, तुम्ही परफॉर्म केलं तर ऑलरेडी. तसंच परफॉर्म अमायनो ॲसिड प्रोटीनचं सुद्धा करायचं तुम्हाला. फक्त समजून घ्या. तुम्हाला प्रोटीनचं म्हणजे प्रॅक्टिकल थोडंसं ऑलरेडी तुम्हाला 3चं झालेलं आहे. कशाचं बेसिकली आपण कार्बोहायड्रेटचं बघितलं, अमायनो ॲसिडचं बघितलं, त्यानुसार प्रॅक्टिकलची तुम्हाला आयडिया आली असेल. त्यानुसारच प्रोटीनचं पण होणार आहे. काय क्वेरी असतील लेक्चरबद्दलच्या, नोट्सबद्दलच्या, तर मेसेज करा किंवा कॉल करा. दोन्हीपैकी जे अफोर्डेबल असेल ते करा. ओके, गुड, थँक्यू.